आता शिवाजी महाराजांच्यावरती गाणं म्हणणार आहे बरोबर ना. चल एखादं गाणं होऊ दे. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी घडविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. 12 जातींच्या मावळ्यांचा असे पराक्रमी दळ, बोला हर हर महादेव संचार अंगी बाळ. वैरी खांडोळी वैऱ्यांची हाहाकार तो उडविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. करी चमचम तलवार युक्तीला आली धार, करी अग्र्याहून सुटका ठक्क दिल्ली दरबार. वैरी अफजल खानाला एका दमात उडविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. थँक्यू. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. क्या बात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. खरोखर लहान मुलांचे पाय पाळण्यामध्ये दिसतात, सानिकाचे पाय त्या शाळेमध्ये दिसले आणि सोनवणे सरांनी ते कॅच केले मोबाईलमध्ये आणि आमच्यापर्यंत पोहोचले. AC11 पर्यंत पोहोचले आणि AC11 ही पूर्ण टीम तुझ्यासाठी आलेली आहे. तू उद्याची भावी गायिका आहेस आणि तुला आमच्या S11 चॅनल कडून शुभेच्छा.